हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अध्याय 14वा करतोय, गुणत्रय विभाग योग. तर आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली आणि त्यांनी सोप्या भाषेत लिहून ठेवल्यामुळे आपण ते ज्ञान ग्रहण करू शकतो, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. किती छान आलाय ना फोटो श्रील प्रभुपादांचा. अगदी किती आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. आता प्रथम हा जो अध्याय ना गुणत्रय विभाग योग. आता इकडे गुण आणि त्रय म्हणजे 3 गुण आहेत. पण हे गुण म्हणजे काय? आपण जे आपल्या मनामध्ये गुण असतात, चांगले गुण असतात, वाईट गुण असतात, हे नाहीये. गुण हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ म्हणजे दोरी. तर या 3 प्रकारच्या दोऱ्या असतात, 3 प्रकारचे गुण आहेत जे आपल्याला घट्ट बांधतात. या भौतिकाकडे इतके घट्ट आपण बांधले जातो की आपल्याला ती गाठ सोडता येत नाही. तर हा जो योग आहे यात आपण 3 गुणांबद्दल शिकणार आहोत. आता काल अध्याय 13वा झाला, त्याचा एक छोटासा रिकॅप घेते. अर्जुनाने 6 प्रश्न विचारले. तर कोण मला सांगू शकता का कुठले आहेत ते प्रश्न? एखाद दुसरे सांगितले तरी चालेल. प्रकृती बोला. काल कुठले प्रश्न अर्जुनाने विचारले? तुम्ही अनम्यूट करून बोलू शकता. प्रकृती बरोबर. पुरुष म्हणजे काय? क्षेत्र म्हणजे काय? क्षेत्रज्ञ म्हणजे काय? ज्ञान आवश्यक आहे. ज्ञानाचे ध्येय. बरोबर बरोबर तुम्ही सांगितलं मला. तर अर्जुनाने खूप प्रश्न विचारले आणि त्याची सविस्तर उत्तर कृष्णाने दिली. त्यांनी इतकं सुद्धा सांगितलं की क्षेत्र जे आहे
ते 24 तत्वांचं बनलेलं आहे. आणि जणू काय हे जे क्षेत्र किंवा शरीर आहे ते एका कारागृहासारखं आहे. आणि त्याच्यातून जर बाहेर तुम्हाला पडायचं असेल किंवा त्याच्यातून कारागृहातून जर मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं? तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाल्यावरच तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकता. तर ज्ञानाची प्राप्ती, कृष्ण प्राप्ती व्हायची असेल तर आपल्याला काय करावं लागतं? कृष्णाने सांगितले तुम्हाला 20 गुण जे आहेत ते बाळगावे लागतात. मी 1-2 नम्रता, अहिंसा घेतले, पण ते 20 पैकी 20 गुण जेव्हा आपल्यामध्ये असतात तेव्हाच आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते आणि आपण मुक्त होऊ शकतो. मग ज्ञानम, ज्ञान, ज्ञेय म्हणजे काय? ज्ञानाचा ध्येय जो आहे त्याला ज्ञेय म्हणतात. आणि ज्ञानाचा ध्येय म्हणजे काय? परमात्म्याची प्राप्ती करणे. मग श्रीकृष्णाने प्रकृती, पुरुष आणि त्याच्याबरोबर संग याबद्दल सुद्धा कृष्णाने सांगितलंय. आणि ज्ञान चक्षु असलेला माणूस कसा बघतो तोच खरोखर पाहतो असे कृष्णाने सांगितलंय. तर आता आपण हा 14वा अध्याय. तर आपण बघूया की आपण 3 गुणाने कसे बांधले जातो. हे 3 गुण कोणते आहेत? ते 3 गुण आपल्यामध्ये जेव्हा असतात तेव्हा आपण कुठली कर्मे करतो आणि त्या गुणांचे परिणाम काय होतात. आणि त्या गुणांमध्ये एखादा माणूस स्थित असेल तर मृत्यू आल्यानंतर तो कुठे जातो आणि या गुणांच्या पलीकडे आपण कसे जायचे हे आपण आता या अध्यायात बघणार आहोत. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाने सांगितलंय की मी तुला हे परम ज्ञान सांगणारे सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे ते. आता 9व्या अध्यायात कृष्णाने सांगितले मी तुला राजगुह्य राजविद्या जे आहे ते सांगणारे. म्हणजे मी तुला आत्ता जी विद्या किंवा ज्ञान जे सांगणारे ती राजविद्या आहे आणि टॉपमोस्ट सिक्रेट आहे, राजगुह्य आहे. मग आता इकडे परत कृष्ण काय सांगतोय की मी तुला असं ज्ञान सांगणार आहे जे परम आहे आणि सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. आता इकडे बघा कृष्ण काय सांगतोय की हे जे ज्ञान जे मी तुला सांगणार आहे आता त्या ज्ञानाने तू इतका स्थिर राहशील की तू विचलित होणार नाहीस आणि तुला सिद्धी प्राप्त होईल. म्हणजे परफेक्शन. म्हणजे आता समजा जर एक मुलगा आहे तो 12वीचा अभ्यास करतो आणि त्याला चांगले मार्क पाहिजेत, पुढे चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे. मग तो इतर त्याच्या मित्रांना विचारतो. ते मित्र म्हणतात तू हा क्लास जॉईन कर. या क्लास मध्ये 90% खाली कोणाला मिळतच नाही. आणि ते खूप छान तयारी करून घेतात. पण एखाद्या मुलाला जर परफेक्शन पाहिजे असेल म्हणजे 90% मिळवणं हा त्याचा एम नाहीये, त्याला 100पैकी 100 पाहिजे. तर त्याचे जे शिक्षक असतील ते त्याला काय सांगतील, हे बघ तू हा क्लास जॉईन कर, सर्व या क्लास ज्या परीक्षा घेतात ते दे आणि त्याशिवाय मी तुला काही रेफरन्स पुस्तकं सांगेन त्या विषयांची, ती सुद्धा रेफरन्स पुस्तकं तू वाच. मग असं तुला काहीच राहणार नाही की तुला येणार नाही पेपरामध्ये जे जे काही
असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठलाही अवघड एखादं गणित असेल, तर तुला येणार नाही असं होणारच नाही. कारण तू त्या क्लासला जाणार, तू टेस्टला जाणार आणि हे रेफरन्स बुक वाचणार. तर त्याचप्रमाणे इकडे सुद्धा कृष्ण आपल्याला तेच सांगतोय, ते राजविद्या राजगुह्य झालं, तुम्हाला माझी प्राप्ती होईल. पण या मार्गावर एकदम जर तुम्हाला स्थिर राहायचं असेल, जरा सुद्धा विचलित व्हायचं नसेल, तर मी तुला आता हे परम ज्ञान सांगतोय, ज्याने तुला परम सिद्धी मिळेल, म्हणजे ज्याने तुम्हाला परफेक्शन मिळेल, 100 आउट ऑफ 100. तर आता इकडे मला तुम्हाला विचारायचं आहे की ज्ञानाचा ध्येय म्हणजे ज्ञेय, ज्ञानाचा ध्येय म्हणजे परमात्मा आहे बरं का. तर मी तुम्हाला कालच सांगितलं, आता तुम्ही सर्वजण भगवद्गीता शिकायला आलेला आहात, तुम्ही ज्ञान घेता. तर आता तुमचा गोल काय आहे, तुमचं ध्येय काय आहे हे मला हवंय. कारण जेव्हा आपण ज्ञान घ्यायला जातो आणि आपल्याला आपल्या ध्येय माहित नसतं, तेव्हा आपण कुठेही पोहोचत नाही. एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही विचारा की तुला कुठे जायचंय, कुठल्या कॉलेजमध्ये जायचंय, पुढे काय शिकायचंय, तर जर तो बरोबर सांगू शकला नाही की मला इकडे जायचं, इकडे जायचं, इकडे जायचं असं म्हटल्यानंतर तो कधीच परफेक्ट होऊ शकत नाही, किंवा त्याला कधीच जे काय हवंय ते कदाचित मिळू शकेल, पण जरा त्याचा गोल जर क्लिअर नसेल, तर असा जो विद्यार्थी असतो तो कधीच तो चांगली विद्या चांगल्या तऱ्हेने ग्रहण करू शकत नाही. पूर्ण आपलं जे म्हणतो ना, तन मन धन आपण त्यांनी जो अभ्यास करायचा असतो तो करू शकत नाही. म्हणजे तो चांगला जरी विद्यार्थी असेल तरी विद्या ग्रहण करू शकणार नाही, ज्यानी त्याला परफेक्शन मिळेल. का? कारण त्याला त्याचा गोल जो आहे तो क्लिअर नाहीये. तर आता तुम्ही मला सांगा, तुम्ही हे ज्ञान घ्यायला आलेला, तुमचा ध्येय काय आहे? आता कृष्ण कृष्णाची प्राप्ती, प्राप्ती. ऐका, कृष्णाची प्राप्ती हा ध्येय आपल्या सर्वांचा आहे, पण तो कसा लॉंग टर्म गोल आहे. म्हणजे ते व्हायला आपल्याला कदाचित अनेक जन्म लागतील, कदाचित याच जन्मी होईल. पण तुमचे शॉर्ट टर्म गोल्स काय आहे की मला माझं आचरण या भगवद्गीतेप्रमाणे करायचंय, किंवा मला खूप राग येतो, तो राग मला कंट्रोल करायचा आहे, किंवा असे तुमचे शॉर्ट टर्म गोल्स काय आहेत, कोण सांगू शकेल? सांगा बरं, की मला माझं मन आहे ते फोकस ठेवायचं आहे. असे शॉर्ट टर्म गोल्स सुद्धा आपल्याला माहित असणं हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर तुम्ही क्लासला याल, तुम्ही जाल, तुमचा ध्येय काय हे तुम्हाला माहित नाही. ध्येय माहित नसल्यावर तुम्ही कधीच चांगले विद्यार्थी बनू शकत नाही. आता मला सांगा बरं दर्शना माताजी. आपले आचरण कसे असावे? बरं, छान. आणि आणि कोणाला काय सांगायचं आहे? माझा विचार मी सांगू का प्लीज? सांगा ना प्रभूजी. आचार विचार शुद्ध असावे, त्याचप्रमाणे सात्विक भोजन पण असावे. आणि परमेश्वर प्राप्तीसाठी आपण रोज जर हे जे भजन सांगितलेलं आहे किंवा हा जो मंत्र सांगितला आहे, हरे कृष्ण, याचं जर आपण व्यवस्थितपणे रोज पालन केलं तर आपल्या अंतिम ध्येयापर्यंत आपण निश्चित पोहोचायला थोडीफार तरी मदत होईलच. हो, खूप छान सांगितलं तुम्ही. तर प्रत्येकाला मी सांगते, तुम्हाला जर तुमचे शॉर्ट टर्म गोल्स माहित नसतील की मला आता काय करायचं, कोणाचे वेगवेगळे असू शकतील की मला 1,00,000 जप तरी एका महिन्यामध्ये करायचा, किंवा आता प्रभूजींनी म्हटलं तसं आता मी रोज सात्विक जेवणच जेवणार आहे.
तर जे शॉर्ट टर्म गोल्स असतात ना ते करणं खूप महत्वाचं आहे. मगच तुम्ही तुमचा जो तुमचा अंतिम ध्येय आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकाल. तर हे खूप महत्वाचं आहे. तुमच्या मनामध्ये क्लिअर पाहिजे की मी भगवद्गीता का शिकतोय. हे जोपर्यंत तुमच्या मनामध्ये क्लिअर नाही तोपर्यंत तुम्ही कुठेही पुढे जाऊ शकणार नाही. आता इकडे ही स्लाइड दाखवली आहे. या स्लाइड मध्ये हे योगेंद्र आहेत बरं का. तर हे यांना परम सिद्धी मिळालेली आहे. हे जे योगेंद्र आहे हे श्रीमद भागवतम मध्ये 9वा स्कंद आहे त्यांच्यामध्ये त्यांच्याबद्दल सांगितलंय. तर ते जे आहेत नवयोगेंद्र त्यांना परमसिद्धी प्राप्त झाले असल्यामुळे ते कुठेही ब्रह्मांडात जाऊ शकतात आणि ते नेहमी जिकडे कृष्ण स्तुती चालू आहे, कृष्ण संकीर्तन चालू आहे, कृष्णासाठी यज्ञ चालू आहे अशा ठिकाणी ते नेहमी जातात. तर एकदा हा जो निमी राजा होता, इकडे तुम्हाला हा दिसतोय राजा, हा निमी राजा यांनी एक दिवस यज्ञ करायचं ठरवलं आणि यांना आवाज आला की वैदिक मंत्र म्हणतायत आणि त्या दिशेने ते गेले आणि बघितलं तर हा राजा निमी जो होता तो यज्ञ करत होता आणि नवयोगेंद्रांना बघितल्यावर निमी राजा आपल्या सिंहासनावरून उठला आणि त्यांना आसन दिलं आणि त्यांना नमस्कार केला, त्यांची पादपूजा केली, त्यांना दूध फळं खायला दिली आणि मग त्यांनी प्रश्न विचारला. त्यांनी काय प्रश्न विचारला? त्यांनी भागवत धर्माबद्दल विचारलं आणि मला अशी शुद्ध भक्ती करण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करा ज्याने श्रीकृष्ण खूप आनंदित होईल आणि तो स्वतः माझ्याकडे येईल. म्हणजे बघा एक राजा आहे आणि तो कुठले प्रश्न विचारतोय की भागवत धर्माबद्दल प्रश्न विचारतोय आणि शुद्ध भक्तीबद्दल विचारतोय. त्याला कृष्णाची अनन्य भक्ती करायची आहे ज्यानी कृष्णाला आनंद होईल. तर असे त्यावेळी राजे प्रश्न विचारायचे जेव्हा मोठमोठे ऋषी त्यांच्याकडे यायचे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय बघा, या ज्ञानामुळे म्हणजे हे ज्ञान जो आपल्याला मिळणार आहे त्यांनी मनुष्य काय होतो, स्थिर होतो. म्हणजे इकडे तिकडे त्याचं विषयांकडे मन विचलित होत नाही आणि त्याला समजतं की बाबा इकडे मी जर गेलो तर माझा इकडे धोका आहे, इकडे मी जाणार नाही, मला फक्त कृष्णाकडे जायचंय हे हा माणूस ओळखतो आणि त्याच्यामुळे तो भक्तीमध्ये स्थिर होतो. नाहीतर काल म्हटल्याप्रमाणे आपण पुढे 10 पावलं चालतो आणि पाठीमागे 7 पावलं जेव्हा परत चालतो तेव्हा आपला प्रोग्रेस जो आहे तो चांगला होत नाही. तर इकडे बघा, इकडे ही स्लाइड दाखवली आहे, ही वैकुंठाची स्लाइड. हे श्रीमद भागवतम मध्ये वैकुंठाचं जसं वर्णन केलेलं आहे त्या आधारावर हे चित्र काढलेलं आहे बरं का. हे सगळं श्रील प्रभुपादांच्या शिष्यानी केलेलं आहे आणि त्यांनी ते सँक्शन केलेलं आहे. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की अशी एक जागा आहे जिकडे जन्म मृत्यू जरा व्याधी या कुठल्याही ज्या समस्या आहेत त्या नसतात. आणि याच्याबद्दल कितीही सांगितलं, कितीही सुंदर तुम्हाला स्लाइड्स
दाखवल्या तर साधारण मानव जो आहे तो या स्लाइड्स बघून मोहित होत नाही. आणि तेच समजा जर मी तुम्हाला सुंदर स्लाइड्स दाखवल्या, स्वित्झर्लंडच्या स्लाइड्स, जिकडे ते मोठे मोठे पर्वत आल्प्स आहेत आणि पूर्ण बर्फानी झाकले गेलेले आहेत आणि सुंदर शेत दाखवली किंवा आणि डोंगरांवर मेंढ्या आहेत आणि सुंदर त्यांची घरं आणि रस्ते वगैरे दाखवले, अशा जर मी तुम्हाला 5 मिनिटं स्लाइड्स दाखवल्या तर मला सांगा तुमच्या मनात विचार येईल का की आपण इकडे जाऊया, कधीतरी आयुष्यात एकदा स्वित्झर्लंडला जाऊया? येईल का विचार? हो, येऊ शकेल. येऊ शकेल. आणि इतरांना येईल की बिलकुल येणार नाही विचार, की मला जायचंच नाहीये असं म्हणाल? नक्कीच येईल. नक्कीच येईल. मग श्रील प्रभुपाद लिहितात की आता समजा जर वैकुंठाबद्दल मी तुम्हाला खूप छान वर्णन करून सांगितलं तरी लोक का मोहित होत नाही? लोक म्हणतात नाही, मी या भौतिक जगात आहे, मी ठीक आहे इकडे. तर श्रील प्रभुपाद लिहितात की त्या अनर्थांमुळे त्यांच्या हृदयामध्ये जी अनर्थ आहेत, 6 अनर्थ आहेत, त्या 6 अनर्थांमुळे ही जी लोक आहेत ही वैकुंठाच्या सौंदर्याने मोहित होत नाही. आता कुठेही श्रीमद भागवतम मध्ये याचा उल्लेख नाहीये की वैकुंठ लोकांमध्ये हॉस्पिटल्स आहेत, हे बिलकुल कुठेही उल्लेख नाहीये. तिकडे तुम्ही बघा, सगळ्या स्त्रिया सुडौल असतात, सगळे पुरुष त्यांचा सुद्धा बांधा एकदम परफेक्ट असतो. आणि आपल्या इकडे कसं असतं, कोणीतरी ठेणगं, कोणीतरी खूपच उंच, कोणीतरी एकदम बारीक, कोणी जाड, असं तिकडे बिलकुल नसतं. सगळे परफेक्ट असतात. का परफेक्ट असतात? कारण ते जो पूर्ण आहे, जो परफेक्ट आहे त्याच्या सेवेमध्ये हे सर्व स्त्रिया आणि पुरुष असतात. आणि तिकडे दोघही नवरा बायको असतात. त्यांचं लक्ष, त्यांचं ध्येय म्हणजे बस मी नारायणाची सेवा कशी करू, नारायणाला आनंद मिळेल असं मी काय करू, हेच विचार त्यांच्यामध्ये असतात. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो स्वभाव असतो तो सुद्धा नारायणासारखा एकदम परफेक्ट होतो. तर आणि या पलीकडे त्यांची कुठलीही इच्छा नसते. पण आपल्या इकडे बघा, आपल्याकडे इतक्या वेगवेगळ्या इच्छा असतात. कृष्ण, विष्णू, नारायण यांना सोडून बाकी आपण सगळ्या इच्छा जर तुम्हाला सांगितल्या ना तर पेपर कमी पडेल, इतक्या आपल्या इच्छा असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तया सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिः अहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. आता आपल्याला भौतिकाचं आकर्षण का असतं? खूप आपल्याला भौतिकाचं आकर्षण असतं. आपल्याला आपले आई वडील, आपले सासू सासरे, आपले पती पत्नी, मुलं ही आपल्याला खूप आवडतात आणि खूप प्रिय असतात. बघा, त्याचं उत्तर इकडे आहे की भौतिक प्रकृती ही आपली आई आहे आणि कृष्ण आपला पिता आहे. त्याच्यामुळे नॅचरली जेव्हा एखादं मूल जन्माला येतं तेव्हा त्याचा आईने घेतल्यावर ते मूल एकदम शांत होतं. तर आईकडे
ती ओढ जास्त असते. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा भौतिक प्रकृतीची ओढ असते आणि आपण विसरलेलो असतो की खरं की आपला धाम कुठे आहे किंवा आपलं घर कुठे आहे. जिकडे कृष्ण राहतो ते आपलं घर आहे. याचा आपल्याला विसर पडल्यामुळे त्या भौतिकाकडे सुद्धा आपण खूप आकर्षित होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सत्वं रजस्तम इति गुणा प्रकृति संभवः निबध्नन्ति महाबाहो देहे देहे नमव्ययम्. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व रज तम हरे आणि कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहो अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. आता ही भौतिक प्रकृती जी आहे ती काय करते जीवाना बघा. गुण म्हणजे काय? दोरी. ही बांधते आणि जणू काय एखादं पपेट असतं. त्या पपेटना तुम्ही जर कुठला पपेट शो बघितला असेल तर तो सगळ्या या दोऱ्या एका माणसाच्या हातात असतात आणि ते हलवतात. त्याचप्रमाणे ही जी भौतिक प्रकृती असते किंवा त्रिगुणात्मक शक्ती किंवा माया किंवा दुर्गा कुठल्याही नाव द्या, ती आपल्याला अशी बांधते, 3 दोऱ्यांनी बांधते आणि आपल्याला नाचवते. आता हा जो श्लोक आहे हा खूप महत्वाचा आहे बरं का. तर यात श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे, एक उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की आता समजा जर पाऊस पडला आणि मी उंच डोंगरावर गेले आणि ते ओंजळीमध्ये ते पावसाचं पाणी घेतलं तर ते पावसाचं पाणी कसं एकदम स्वच्छ छान असेल. आता हेच पाणी पर्वतावर पडलं आणि खाली आलं आणि पायथ्याशी मी ते पाणी घेतलं तर त्यात माती दगड वगैरे सगळं काही असेल आणि स्वच्छ नसेल ते पाणी. तर त्याचप्रमाणे आपला सुद्धा आत्मा जो असतो मूळतः तो पवित्र असतो, शुद्ध असतो. पण जेव्हा प्रकृतीशी त्याचा संपर्क येतो तेव्हा मात्र तो 3 गुणांनी माखला जातो आणि 3 गुणांनी माखला गेल्यावर तो आता पवित्र राहत नाही. आता हे जे 3 गुण आहे हे ठरवतात की हा माणूस कुठला कर्म करेल, हा कुठला करेल. त्याला ज्या गुणांनी बांधून धरलेलं आहे त्याप्रमाणे त्याचं जीवन बनेल, त्याप्रमाणे तो वागायला लागेल, बोलायला लागेल आणि कर्म करायला लागेल. मग हे आणि थोडं समजावून सांगायला श्रील प्रभुपाद सांगतात की माणसाची स्थिती खरोखर कशी असायला हवी, निरोगी असायला हवी. त्यांनी त्याचं आयुष्य चांगल्या तऱ्हेने जगायला हवं. पण समजा जर आता एखादा रोग माणसाच्या शरीरात शिरला की तो रोग ठरवतो हा माणूस काय खाणार आहे, हा माणूस किती चालणार आहे, हा माणूस किती झोपणार आहे, ते रोग ठरवतो. बघा आता समजा जर एखाद्या माणसाला खूप ऍसिडिटीचा त्रास असेल आणि मी छान पावभाजी केली तर तो माणूस काय म्हणे की माताजी मी ही पावभाजी खाऊ शकणार नाही, मी खाल्ली ना मला ऍसिडिटीचा खूप त्रास होतो, मी रात्री झोपू शकणार नाही. म्हणजे ऍसिडिटी ठरवते हा माणूस काय खाणार आहे आणि काय खाणार, यांनी काय खायचं नाही. आणि चुकून जर त्यांनी खाल्लं तर मग तो रोग ठरवतो चला आता रात्री पूर्ण रात्र मी तुला झोपू देणार नाहीये. किंवा आता कोणाला ट्रेकिंग करायला खूप आवडतं आणि ते गेले. आता एखाद्या बाईचे गुडघे खूप दुखतात तर ती तिच्या नवऱ्या मुलांना काय म्हणेल, आता मी या डोंगराच्या पायथ्याशी आले, मी वर चढू शकणार नाहीये कारण मला माझे गुडघे खूप दुखतात. तर आता इकडे रोग ठरवतो ती बाई एन्जॉय करू शकेल ट्रेकिंग
की एन्जॉय करू शकणार नाही. इतकंच काय, एखादी पत्नी असेल आणि ती रोज आपल्या मुलांचा, नवऱ्याचा सकाळी डबा करून देत असेल आणि एक दिवस तिला ताप आला. ताप आल्यावर ती बिछाण्यातून उठू शकत नाही आणि रोजच्या सारखा डबाही करू शकत नाही. मग तिने काय करायचं, तिने झोपून राहायचं. हे कोण ठरवतं? तो रोग ठरवतो की हिची ऍक्टिव्हिटी आज काय असली पाहिजे. तर अगदी त्याचप्रमाणे हे 3 गुण ठरवतात की आपण कुठलं कर्म करतो, आपण काय बोलतो. आता हे 3 गुण कुठले आहेत हे आपण नीट बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तत्रं सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयं सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन च नघा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणांमध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध आहेत. हरे कृष्ण. आता बघा, इकडे सत्वगुण जो आहे तो ही पांढरी साडी घातलेली बाई सत्व गुणाची अधिष्ठाता आहे. ही रजोगुणाची आणि ही तमोगुणाची. आता जो माणूस सत्वगुणामध्ये असतो तो कसा असतो, त्याला ज्ञान असतं आणि ज्ञान असल्यामुळे तो माणूस सर्व पापांपासून मुक्त होतो. आणि जो सर्व पापांपासून मुक्त होतो त्याचं जीवन कसं असतं, छान असतं, कम्फर्टेबल असतं, दुःख नसतात. आणि सत्वगुणामुळे त्याला हे सुख आणि ज्ञान यांनी तो इतका बद्ध होतो की त्याला वाटतं काय गरज आहे हे भौतिक जग सोडून कृष्णाकडे जायची. आणि बघा, या माणसाला ज्ञान असतं, पण ज्ञान असतं पण तरीही, एक मिनिट, ज्ञान जरी असेल तरी तो शुद्ध भक्ती किंवा अनन्य भक्ती कृष्णाची करत नसतो. त्याला ज्ञान असतं. आणि आता समजा जर तुम्ही या भौतिक जगात बघितलं, जी खूप शिकलेली लोक असतात. आता तुम्ही बघा, सायंटिस्ट किंवा आणि लॉयर्स बघा, डॉक्टर बघा, इंजिनियर बघा, खूप शिकलेली जी लोक असतात त्यांच्याकडे ज्ञान असतं आणि त्या ज्ञानाच्या जोरावर त्यांना पैसा चांगला मिळतो आणि त्यांचं आयुष्य कसं असतं, खूप कम्फर्टेबल असतं. राहायला छान घर असतं, गाडी, ड्रायव्हर हे सगळं असतं. आणि ज्ञान असल्यामुळे ही लोक, म्हणजे आता आपण एखाद्या डॉक्टराचं उदाहरण घेऊया. आता त्याला ज्ञान आहे की आपण कुठली गोष्ट खायची नाही, आपण रोज एक्सरसाइज करायचा, फिरायला जायचं, किंवा आपण रोज बेताचं खाल्लं पाहिजे, जास्त हॉटेलमध्ये वगैरे खाल्लं नाही पाहिजे. या सर्व ज्ञानामुळे काय होतं, त्याचं आरोग्य चांगलं राहतं आणि एक तऱ्हेचं सुख त्याला मिळतं. त्या माणसाला, जे ज्ञानी असतात किंवा जे शिकलेली माणसं असतात. तर त्याचप्रमाणे जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असतं आणि त्या सुखाने तो बद्ध होतो. म्हणजे त्याला वाटतं काय गरज आहे, मी किती चांगला वागतोय, हा सत्वगुणी माणूस चांगला कर्म करतो, लोकांना मदत करतो आणि त्याच्यामुळे त्याला सुद्धा लोक मदत करतात. तो पाप तर बिलकुल करत नाही, त्याच्यामुळे त्याला आनंद असतो. या ज्या इतर समस्या असतात इतर लोकांना, जे रजोगुणी किंवा तामसिक असतात, ते आपण आता बघूया. त्या समस्यांपासून हा खूप लांब असतो. त्याच्यामुळे त्याचं आयुष्य सुखाचं असतं, आनंदाचं असतं. पण त्यांनी तो इतका बद्ध होतो, तो म्हणतो मी हे कशाला सोडू, भौतिक जग सोडून कृष्ण प्राप्तीसाठी मी का प्रयत्न करू. आता मी हा व्हिडिओ ऐकू येतोय का तुम्हाला?
जी आता हो. Come, let us go for a stroll in the countryside. Look, I brought us a healthy picnic lunch. The air is clean here, so peaceful. Here we can get away from the agitating elements of the city. तर आता सत्वगुणी माणूस जो असतो त्याला चांगलं खायला आवडतं. फळं, दूध, पोळी, भाजी, भात, आमटी साधं, तेलकट नाही असं त्याला खायला आवडतं आणि शांत मनाचा असतो. आता आपण बघूया दुसरा गुण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. आता रजोगुण म्हणजे असंख्य इच्छा त्या कधी संपतच नाही आणि त्या इच्छा पुरवण्यासाठी माणूस इतका कार्यरत होतो की असा जो रजोगुणी माणूस असतो तो वर्कहॉलिक असतो. अगदी सकाळी 7ला जो जाईल कामाला तो रात्री 11ला येईल. कारण इच्छा असतात ना, माझी इच्छा ही पूर्ण झाली पाहिजे, ती इच्छा पूर्ण झाली दुसरी इच्छा, त्या इच्छा कधीच संपत नाही आणि तो एकसारखा फळाकडे बघत असतो आणि त्याच्यामुळे अशी ही जी माणसं असतात ती वर्कहॉलिक असतात. त्यांना तुम्ही सांगितलं की थोडा वेळ जप करा, ते तुम्हाला सांगतील मला वेळ नाही म्हणून आणि तुम्हाला सांगतील त्यांचा लॉस किती होणार आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये रस नाहीये जप करणं, नाम घेणं वगैरे हे सुद्धा सांगतील. आणि तेच सत्वगुणी माणूस जो असतो त्याला ज्ञान असल्यामुळे हा माणूस स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी रोज थोडा वेळ देतो. असं तो कधीच म्हणणार नाही की मी सकाळी जे जाणार ते एकदम रात्री घरी येईल, नाही. तो इनफॅक्ट जितकी कामाची गरज आहे तितकीच करतो आणि सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे कोणी 1 तास रोज योगा करेल, 1 तास उपनिषद किंवा इतर जी पुस्तकं आहेत ती वाचण्याचा प्रयत्न करतील, मंदिरात जातील. तर अशा तऱ्हेने ही लोक सत्वगुणी जी असतात ती सेल्फ डेव्हलपमेंट साठी टाइम थोडा वेळ काढतात रोज. ऐकू येत ऐकू येत आहे का? हो माताजी. I bet you forgot about Susie, didn't you? You're supposed to take her to Vegas this weekend. You know, lose your money, Vegas. You'll be rich. You'll reach the top. Just one hitch. You just got stuck. Just get it. आता हा माणूस त्याला सांगतोय की तू खूप श्रीमंत हो, पैशाबद्दल सांगतोय. आता आपण बघूया तमोगुण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तमस्त्वं ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निन्द्राभिः तन्निबध्नाति भारत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व जीवाला बंधन करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुमचा आवाज मध्ये मध्ये क्रॅक होत होता पल्लवी माताजी. माताजी प्रत्येक वेळेस असं होत. क्लिअर येतोय माझा आवाज? हा, आता बघूया पुढच्या याला मी सांगेन तुम्हाला.
हा, तर आता तमोगुण आहे म्हणजे अज्ञान, अंधकार. ही लोक फक्त आपल्या ही लोक जी आहे फक्त आपल्या इंद्रिय सुखांसाठी जगत असतात आणि इतक्या अज्ञानात आणि अंधकारात असतात ते. आणि तमोगुण म्हणजे खूप आळशी असतात, त्यांना खूप झोप आवडते आणि त्यांचं तुम्ही एकंदरीत धरा, त्यांचं जीवन म्हणजे व्यर्थच असतं. आता इकडे बघा, ही स्लाइड आपण बघूया. हरे कृष्णा. ओके. Hey, that's that. That's that, man. I think you just need to chill with me. I got 6 packs in the fridge. Play some video games. Watch some TV. Shut the curtains and just shut out the world. Sounds good, huh? तर आता ही जी तमोगुणी असतात ना, ही लोक 12-12, 14-14 तास झोपू शकतात. आणि जर तुम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही असं इतका वेळ झोपू नका किंवा सिगरेट दारू पिऊ नका, तर ते तुमचं कधीच ऐकू शकणार नाही. कारण एवढं अज्ञान असतं, ते उलट तुम्हाला म्हणतील की मी खूप एन्जॉय करतोय, मी आनंदात आहे, तर तुम्ही का मला असं सांगताय सारखं. आणि हे ज्ञान नसल्यामुळे त्यांना आपण कितीही सांगितलं तरी ते ऐकू शकत नाही आणि त्यांना त्यांचं महत्वही पटत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सत्वं सुखे संजयति रजकर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलंय की पृथ्वी जी आहे, पृथ्वीवर जो प्रिडॉमिनंट ज्या गुणाचं प्रभुत्व असतं तो म्हणजे रजोगुण. आणि रजोगुण म्हणजे सकाम कर्म, म्हणजे कर्म करतो पण आपल्याला काहीतरी फळ पाहिजे. असंख्य इच्छा असतात, त्या इच्छा पुरवण्यापाठी माणूस कोणाचे खूनही करतो, काही करतो, लोकांना फसवतो. तर हे सगळं पृथ्वीवर काय चाललेलं आहे तुम्हाला माहीतच आहे. पण पृथ्वीच्या वर स्वर्ग लोक आणि उच्च ग्रह जे असतात तिकडे सत्वगुणाचं प्रभुत्व असल्यामुळे तिकडे काय असतं, तिकडे हे काही नसतं. तिकडे जे देव देवता असतात किंवा यक्ष गंधर्व असतात ते कसे असतात, ते शांत असतात स्वभावाने आणि ज्ञान असतं आणि त्या ज्ञानामुळे ते सुखी असतात. आणि जो तमोगुण आहे, श्रील प्रभुपाद म्हणतात तमोगुण म्हणजे पशुमय जीवन आहे. इकडे फक्त अंधकारच आहे. हे जे पशु आहेत हे कृष्णाच्या परमात्म्याच्या विस्मरणात राहतात. तर तमोगुण ही तसाच आहे की तुम्ही पूर्ण अंधार आणि अज्ञानात राहता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो. इतर वेळेस तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण.
हा, असं कधीच नसतं की आपण एकाच गुणामध्ये स्थित असतो बरं का. कधी आपल्यामध्ये सत्वगुण जास्त असतो, कधी रजोगुण जास्त असतो, तर कधी तमोगुण जास्त असतो. आणि या ब्रह्मांडात अशी कुठलीही गोष्ट नाहीये जी या तिन्ही गुणांनी बांधली गेलेली नाहीये. वेगवेगळ्या डिग्रीजनी हे जे गुण आहे हे प्रत्येकावर त्यांचा प्रभाव आपल्याला दिसतो. म्हणजे फक्त मानवांवर नाही, पशु सुद्धा आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा हे गुण असतात. वृक्ष, वेली हे सुद्धा रजोगुण, तमोगुण, सत्व गुणाने बांधले जातात. त्याचप्रमाणे वेळ म्हणजे दिवस, रात्र, हे सुद्धा, ही जी वेळ आहे ही सुद्धा गुणाच्या खाली असते. आता बघा, जो वाघ आहे, वाघ हा रजोगुणी आहे, गाय जी आहे ती सत्वगुणी आहे. म्हणून आपण जेव्हा गाईचं दूध घेतो, तूप किंवा दुधापासून बनवलेलं दही, हे सगळं सत्वगुणी अन्न, सात्विक अन्न मानलं जातं. मग आता जी वेळ आहे, जी सूर्योदयाच्या अगोदर 2 तासाची वेळ जी असते, म्हणजे साधारण 4 ते 6 ही वेळ ब्रह्ममुहूर्ताची असते. तर या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सत्वगुणाचं प्रभुत्व खूप जास्त असतं. बघा, तुम्ही सकाळी लवकर उठला तर असं कधी होतं का तुम्हाला सकाळी उठल्यावर खूप राग आला, असं होतं का? मला सांगा बरं. नाही होत का? कारण सत्वगुणाचा प्रभाव तुमच्या मनावर असतो आणि त्यामुळे सकाळी मन कसं असतं, शांत असतं. आणि असं जेव्हा मन शांत असतं तेव्हा मग तुम्ही पूजा केली, पोथी वाचली, तुमचा जप केला, तर याचा फायदा खूप खूप जास्त होतो. आता मग आपण सकाळी 10 नंतरची वेळ 5-6 पर्यंत घेऊया. याच्यामध्ये रजोगुण हा खूप रजोगुणाचं प्रभुत्व असतं. त्यामुळे काय होतं, तुम्ही बघा, या वेळेला खूप ऍक्टिव्हिटी चालते, सगळेजण आपापल्या जॉबसाठी घराच्या बाहेर पडतात आणि एकंदरीत खूप हा जो वेळ असतो ना, याच्यामध्ये खूप कार्य केलं जातं, ऍक्टिव्हिटी असते. हा, आणि नंतर रात्री 8-9 नंतरची जी वेळ असते त्या वेळामध्ये जो तमोगुण असतो, तमोगुणाचं प्रभुत्व खूप असतं. त्याच्यामुळे बघा, आपल्याला इच्छा जरी नसेल, आपण समजा जर गप्पा मारत बसलोय सगळे, पण आपले डोळे मिटतात, आपली इच्छा जरी नसेल तरी आपल्याला झोप येते. म्हणजे किंवा कुठलंही काम करायचं असेल तर आळस येतो, आपण म्हणतो नाही, आत्ता नाही मी करत काम, जरी 10 मिनिटाचं असेल ना, मी उद्या सकाळी करते. तर तमोगुणामध्ये निद्रा, आळस हे जे गुण आहेत, या गुणांचा प्रभाव आपल्याला रात्री दिसतो. तर हे जे गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, आपण वेगवेगळ्या गुणात असतो, तिन्ही गुण असतात, पण कुठला तरी एक गुण आपल्यामध्ये डॉमिनंट असतो आणि याच्यामुळेच रिलेशनशिप्स मध्ये प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे पती पत्नी किंवा आई मुलगा किंवा भाऊ बहीण, बहीण बहीण, एक जण समजा जर सत्वगुणात असेल आणि दुसरा तमोगुणात असेल, तर सत्वगुणी माणूस म्हणतो की बापरे, हा इतका वेळ कसा झोपू शकतो,
असतो आणि मग त्याचं नाही पटत, किंवा एक रजोगुणी माणूस असतो, दिवसभर काम करतो आणि कदाचित त्याचा भाऊ असा असेल की जो लवकर एकदम घरी येतो, योगाला जातो, पुस्तक वाचतो, पारायण करतो. मग त्याला वाटेल अरे हा माणूस वेडा आहे, हा एवढा लवकर येऊन कसली काय पुस्तकं उघडतोय आणि भजनं म्हणतोय आणि जप करतोय, मी बघ मी केवढं काम करतोय आणि हा याला वेड लागलंय. म्हणजे अशा तऱ्हेने जे वेगवेगळ्या गुणांमध्ये असतात ते दुसऱ्याचा गुण आणि त्याच्यावर झालेले त्या गुणाचे परिणाम समजू शकत नाही. आणि हे जे गुण आहे, प्रत्येक जो गुण आहे ना, रजोगुण, तो त्या आत्म्याला आपल्या जवळ ओढत असतो. बघा, हे मन आहे, या मनावर या तिन्ही हे जे गुण आहेत यांचे रंग दिसतात. प्रत्येक गुण आहे तो मनाला त्याच्या जवळ ओढत असतो. माताजी मी येते थोड्या वेळात. बरं, चालेल. पल्लवी माताजी. हो माताजी. हा, वाचा. हरे कृष्ण माताजी. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होता तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी, जर नामानिष्ठ प्रभूजी आले ना तर मला फक्त सांगा. हो माताजी, चालेल. फक्त लक्ष ठेवा. हो माताजी. बरं, तर आता देहाची, आपल्या देहाला 9 द्वारे असतात आणि श्रीमद भागवतम मध्ये याचं छान त्यांनी वर्णन केलेलं आहे की जो आत्मा आहे तो शरीरात राहतो, पण तिकडे त्यांनी वर्णन करताना असं दिलंय की आत्मा एका शहरात राहतो, ज्या शहराला 9 द्वारे आहेत. ती 9 द्वारे कोणती? 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 गुदद्वार आणि 1 जनेंद्रिय. तर ही द्वारे जी आहे, या द्वारातून तो जो आत्मा आहे तो आत बाहेर करतो त्याच्या इंद्रिय तृप्तीसाठी. आणि ही द्वारे जेव्हा प्रकाशमान असतात, म्हणजे काय की हा माणूस सत्वगुणात आहे, सत्वगुणात ही 9ही द्वारे प्रकाशित असतात. म्हणजे या 9 द्वारांचा उपयोग योग्यरित्या केला जातो आणि हा जो माणूस आहे हा जे काही बघतो, जे काही खातो, जे काही ऐकतो ते एकदम राईट पोझिशन मध्ये असतं. किंवा तुम्ही असं म्हणू शकाल की या माणसाला ज्ञान चक्षु आहे, तो कधीच पाप कर्म करत नाही. तर असं हे त्यांनी उदाहरण दिलंय श्रीमद भागवतम मध्ये आणि पुढे लिहिलेलं आहे. इकडे आता त्याचा संबंध नाहीये, तरी पण मी सांगते की जो आत्मा आहे तो या राज्याचा राजा आहे आणि राणी जी आहे ती म्हणजे मन आहे. आणि आत्मा जो आहे त्यांनी त्या राणीच्या हातात किल्ल्या दिलेल्या असतात की तुला काय हवं ते कर. आणि त्या आत्म्याला त्याची जी पोझिशन आहे की मी राजा आहे ही माहित नसते. त्याच्यामुळे ती जी राणी आहे ती जे काय करते किंवा जे काय सांगते ते तो ऐकतो किंवा गप्प बसतो. आणि हे कशामुळे होतं की आत्म्याला त्याची जी सुपिरियर पोझिशन आहे किंवा तो कोण आहे, तो उच्च आहे हे का समजत नाही? कारण तो भौतिकाशी कनेक्टेड असतो पण परमात्म्याशी कनेक्टेड नसतो. त्यामुळे त्याचा खरा आध्यात्मिक स्वभाव जो आहे हे तो जाणत नाही. आता पुढे आपण बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हो माताजी, 1 मिनिट, स्क्रीन नाही डिस्प्ले झाली. हे भरत शर्भ,
जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्यधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे बघितलं, मी सांगितलं ना तुम्हाला, रजोगुण म्हणजे असंख्य इच्छा. हेच सगळं रोज आपण जीवनात बघत असतो. याबद्दल जास्त मला काही सांगायला नको. आजूबाजूला आपण सगळीकडे हे बघत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मनुष्याचा सत्व गुणामध्ये मृत्यू होतो, नाही हे ऍक्च्युली पीडीएफ मधनं रीड कुरुनंदन. श्लोक नंबर 13. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. म्हणजे तमोगुण म्हणजे अज्ञान. म्हणजे जे लोक ड्रग्ज घेतात, जे खूप दारू पितात, सिगरेट ओढतात, हे म्हणजे काय, अज्ञानी असतात, अंधकारात राहतात आणि हे मूर्खपणाचं जीवन आहे. आता सध्या नंबर 1 ऍडिक्शन म्हणजे एंटरटेनमेंट. दारू सिगरेटच्या वर ऍडिक्शन म्हणजे एंटरटेनमेंट. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मनुष्याचा सत्व गुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय, सत्वगुणी माणूस जेव्हा त्याचा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तो कुठे जातो, तो उच्च ग्रहांवर वास करायला जातो. आता इकडे ही स्लाइड दाखवली आहे बरं का. तर दक्ष प्रजापती होते आणि दक्ष प्रजापतीची म्हणजे जेव्हा ब्रह्मानी सृष्टी निर्माण केली तेव्हा त्यांनी दक्ष प्रजापतीला सांगितलं, आता तू गृहस्थाश्रमात जा आणि हे जे सगळे मी लोक तयार केले तिकडे अनेक माणसं राहू दे. तर आता तुला खूप मुलं होऊ दे आणि तू हे कर, गृहस्थाश्रम जीवनात प्रवेश कर. आणि दक्ष यांनी लग्न केलं आणि त्याला मुलं झाली. किती मुलं झाली त्याला? 10,000 मुलं झाली. त्यांनी त्याला चांगलं शिक्षण दिलं, संस्कार दिले आणि मग जेव्हा त्यांचं लग्न व्हायचं वेळ आली तेव्हा त्यांनी त्या सर्व मुलांना सांगितलं, आता तुम्ही नारद मुनींकडे जा, नारद मुनींचे आशीर्वाद घ्या आणि मग गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करा. ही 10,000 मुलं नारद मुनींकडे गेली आणि नारद मुनींकडे आशीर्वाद मागायला गेली आणि नारद मुनी अगदी थोडा काळ त्यांच्या बरोबर होते, अर्धा दिवस सुद्धा नाही. आणि त्यांना कृष्णाबद्दल सांगितलं, जीवनाचा ध्येय काय आहे याच्याबद्दल सांगितलं आणि ते त्यांनी ऐकल्यावर या सर्व 10,000 मुलांनी संन्यास घेतला. म्हणजे हा साधू संघ काय करतो तर बघा, लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी होय. म्हणजे जी जीवनाची सिद्धी आहे ती काय आहे? कृष्ण प्राप्ती. आणि जेव्हा आपल्याला साधू संघ मिळतो तेव्हा ती खूप लवकर आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आणि आता ही सगळी मुलं संन्यासी झाली. जेव्हा दक्ष प्रजापतीला समजलं तेव्हा त्याला खूप खूप राग आला. मग नंतर त्याला 5,000 मुलं झाली. त्यांना सुद्धा चांगलं शिक्षण संस्कार देऊन त्यांनी त्याला परत नारद मुनींकडे पाठवलं आणि नारद मुनींना ही सगळी गेली.
5,000 मुलं. परत नारद मुनींनी सांगितलं तुमचे मोठे भाऊ माझ्याकडे आले होते आणि धाकट्या भावांचं कर्तव्य काय आहे? मोठ्या भावानी जे केलं त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालणं. आणि त्यांना सुद्धा महत्व सांगितलं या 5,000 मुलांना की जीवनाचं परम ध्येय काय आहे. आणि हे पण या सगळ्यांना अगदी खात्री पटली नारद मुनींनी जे काय सांगितलंय ते. आणि त्यांनी सुद्धा नारद मुनींचा अनुग्रह घेतला आणि ते संन्यासी झाले. असं झाल्यावर दक्ष प्रजापती खूप चिडले आणि नारद मुनींना त्यांनी शाप दिला की तू हे असं माझ्या मुलांचं तू असं केलंस, आता तुला कुठलंही एक स्थान नसेल जिकडे तू कायमचा राहशील. तुझ्या डोक्यावर कधीच छप्पर नसेल. तू एक सारखा फिरत राहशील, भ्रमण करत राहशील. आणि तो शाप असल्यामुळे नारद मुनी कधीही एका ठिकाणी राहत नाही, ते एकसारखे भ्रमण करत असतात. आणि नारद मुनी हे आपल्या ब्रह्म वैष्णव संप्रदायातले असल्यामुळे श्रील प्रभुपाद लिहितात की जेव्हा एका कुटुंबामध्ये समजा जर एक खूप मोठी इस्टेट असेल, सोनं, दागिने, चांदी असेल, तर ती जी इस्टेट असते ती वडिलांकडून मुलाला येते, त्या मुलाकडून त्याच्या मुलाला म्हणजे नातवाला, पंटूला, अशी करून ती सगळी इस्टेट मुलाला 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 मिळत जाते. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद लिहितात की इकडे सुद्धा असंच काही झालंय. नारद मुनींना शाप मिळाला आणि तो शाप इतर सगळ्या जणांना तो थोडा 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 भोगावा लागतोय आणि तो आता माझ्यापर्यंत आलेला आहे. आणि म्हणून या आता मी 70च्या पुढे तरी एकसारखा मी भ्रमण करतोय. आज मी ऑस्ट्रेलियाला आहे, उद्या मी कॅनडा मध्ये आहे, मग मी अमेरिकेला आहे, मग इंग्लंडला आहे, मग भारतात आहे. एक सारखं माझं भ्रमण चालू आहे असं ते लिहितात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. आता तुम्ही बघितलं जो सत्वगुणामध्ये मृत्यू झालाय तो डायरेक्ट स्वर्गलोक किंवा उच्च ग्रहांवर जातो. मग जो रजोगुणामध्ये ज्याचा मृत्यू होतो त्याचा जन्म परत पृथ्वी लोकावरच होतो. आणि जो तमोगुणामध्ये ज्याचा मृत्यू होतो तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. म्हणजे जिकडे पूर्ण अंधकार, अज्ञान आहे. कारण या माणसाची इच्छा असते की मला खूप खूप झोपायचं आहे. मग ती इच्छा जो आहे कृष्ण काय सांगतो, प्रकृतीला सांगतो की तू त्याला असं शरीर दे की त्याला खूप झोप येईल. मग ती त्याला तमोगुणात ठेवते आणि तमोगुणामध्ये तो खूप काळ झोपू शकतो. आता उदाहरणार्थ एखाद्या माणसाला खूप इच्छा आहे, मला रोज दारू प्यायची आहे, मला सिगरेट खूप ओढायची आहे. मग प्रकृती त्याला त्या गुणात ठेवते, त्याला तमोगुणात ठेवते. कारण त्याची इच्छा पुरी व्हायची असते. त्याची ती इच्छा आहे मला दारू प्यायची आहे, मला सिगरेट ओढायची आहे. आणि मग प्रकृती काय करते, त्याला तमोगुणात ठेवते आणि त्याची ती इच्छा पूर्ण होते. आता जर प्रकृतीने त्याला सत्वगुणात ठेवलं तर तो दारूचा एका थेंबाला सुद्धा हात लावणार नाही, दारूच्या बाटलीला सुद्धा शिवणार नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला जे गुण असतात ना, लक्षात ठेवा आपल्याच इच्छा असतात त्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक आहे माताजी. कर्मण सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलं
रजस्तु फलम दुःखम अज्ञानम तमस फलम. हरे कृष्णा. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हा, म्हणजे इकडे त्यांनी सांगितलं की तुम्ही काय पुण्य कर्म केलं. बघा, इकडे कोणीतरी मंदिरामध्ये सेवा केलीये किंवा मंदिरासाठी डोनेशन दिलंय, दान केलंय, मंदिरामध्ये अन्नदान चाललंय, अन्नदानाची सेवा केलीये, तर पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असते. म्हणजे मी सांगितलं ना, हे सत्वगुणी आहे, त्यांना माहिती असतं ते चांगले कर्म करतात, दान धर्म करतात. पण रजोगुणात केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख असते. म्हणजे रजोगुण कसा असतो, आपण खूप आसक्त असतो, आपण फळाशी आपण फळ बघून कर्म करत असतो. तर जो आपल्याला आनंद जरी मिळाला तरी तो तात्पुरता असतो, त्याच्यातून दुःखच आपल्याला मिळतं. आणि जे तमोगुणाचे फळ असते म्हणजे तो तर मूर्खपणाच आहे ना. खूप आळस असतो, आपण खूप झोपतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. तर सत्वगुण जो सत्वगुणी असतो तो ज्ञानी असतो. रजोगुणी असंख्य इच्छा असल्यामुळे हा माणूस लोभी असतो आणि तमोगुणी माणूस म्हणजे अज्ञानी असतो. हरे कृष्ण. मी वाचते आहे. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. हरे कृष्ण माताजी. प्रभूजी जॉईन झालेत. ओके. मी एवढा श्लोक रीड करू. हरे कृष्ण प्रभुजी. माताजी खत्म कर लीजिए, क्या 2 श्लोक बचे हैं, वेट कर लूंगा. ओके ओके ओके. हरे कृष्णा. कैसे हैं आप? ठीक है? मैं दिल्ली में, आप महाराष्ट्र में? नहीं, नाउ आई एम इन पुणे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओके, आई विल जस्ट फिनिश. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभुजी. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत, नित्य तमोगुणात स्थित आहे, त्यांचे नरलोकात अधपतन होते. हरे कृष्ण. हा, तर हे मी सांगितलंय, सत्वगुणी लोक कुठे जातात, रजोगुणी लोक कुठे जातात, आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय तमोगुणी लोक म्हणजे ते पशु योनीमध्ये जन्म घेतात, त्याला अधपतन म्हटले. म्हणजे तिकडे पूर्ण अज्ञान असतो आणि कृष्णाचं विस्मरण. पल्लवी माताजी वाचा. हो. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणतीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परम पुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण सांगतोय की जो जाणतोय आणि बघतो की मी या गुणांनी कधीच बांधला जात नाही, मी या तिन्ही गुणांच्या वर आहे, त्याला तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त करतो. आता हे आपण जाणून घेऊया. आणि आता इकडे बघा, हे जर तुम्हाला
तीन गुण इकडे कोणीही आहे ते या तीन गुणांनी बद्ध असतात. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, हे तीन गुणांनी जर मला मुक्त व्हायचं आहे तर काय मी करू? आणि कृष्ण ते सांगणार आहे. आणि मी तुम्हाला 8व्या अध्यायात की 7व्या अध्यायात सांगितलंय की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. यांनी आपण या तीन गुणांनी जे बद्ध झालेले आहोत ते मुक्त होऊ शकतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा देवधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या तीन गुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म मृत्यू जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. बघा, महत्वाचा शब्द याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. तर मला सांगा बरं, तुम्हाला सर्वांना अमृताचा उपभोग घ्यायचा आहे का? अनम्यूट करा आणि सांगा. हो घ्यायचंय. हो घ्यायचा आहे ना. मग आता आपण अर्जुनालाही अमृताचा उपभोग घ्यायचा आहे, म्हणून आता अर्जुन प्रश्न करतोय. बघा, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, मी आली. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, तीन गुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, तीन गुणांच्या पलीकडे मी कसा जाऊ, काय करू? आणि मग कृष्ण त्याला असं सांगताय. ऐका. श्लोक नंबर 22 ते 25. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्ये अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो दगड, माती आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यामध्ये समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान यांच्याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वागणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे असा माणूस कोण असू शकतो? कृष्णाचा भक्त असू शकतो, जो सदैव कृष्णाकडे जोडला गेला, ज्याचं मन कृष्णामध्ये स्थिर आहे, जो अकर्मी आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला हे सर्व गुण दिसतात. तर आपल्याला सुद्धा जर असं हवं असेल की या तीन गुणांनी मला बद्ध व्हायचं नाहीये, तर आपण सुद्धा रोज जप केला पाहिजे. श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, भगवद्गीता वाचली पाहिजे, श्रीमद भागवतम ऐकलं पाहिजे. आणि अशा तऱ्हेने आपण पण या तीन गुणांपलीकडे जाऊ शकतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मांच योग विचारेण भक्ति योगेन सेवते, सगुणान् समतीते तान् ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व परिस्थितीत, म्हणजे असं नाही की दुःखामध्येच कृष्णाकडे जायचं, एकनिष्ठ व्हायचं आणि खूप भक्ती करायची, असं नाही, सुखात सुद्धा एकनिष्ठ राहायचं आणि भक्ती करायची. आणि खरोखर तुम्हाला सांगते, कृष्ण इतका प्रेमळ आहे, एकदा तुम्ही त्याच्याकडे गेला की तो तुम्हाला सोडणारच नाही. कृष्ण म्हणतोय पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न, पण खरं तर हे सगळं कृष्णच आपल्यासाठी करत असतं. आपल्याला फक्त प्रेमाने
प्रेमभावाने त्याच्याकडे जायचं असतं, प्रेमाने त्याची सेवा करायची असते आणि मग आपल्याला हे सगळं मिळतं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कान्तिकस्य च. हरे कृष्णा. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यव्य आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. आता हा खूप महत्वाचा श्लोक आहे. जे जे लोक तुम्हाला सांगतील कृष्ण म्हणजे तुम्ही जे काय म्हणता तसं काय त्याला आकार नाहीये, तो निर्विकार आहे, तो निर्विशेष ब्रह्मज्योती आहे, तो लाईट आहे, तो प्रकाश आहे. तर तेव्हा त्यांना 14वा अध्याय 27वा श्लोक सांगा आणि हे त्यांना श्रील प्रभुपादांनी दिलेलं तात्पर्य वाचून दाखवा आणि त्यांना सांगा या ब्रह्मज्योतीचा आधार कोण आहे? कृष्ण आहे, ज्याचं श्याम सुंदर रूप आहे, तो या ब्रह्मज्योतीचा आधार आहे. ही लोक काय म्हणतात, नाही कृष्ण जेव्हा पृथ्वीवर अवतरला तेव्हा त्यांनी आकार घेतला पण खरा तो निराकार आहे. इकडे हा जो श्लोक आहे इकडे अगदी स्पष्टपणे सांगितलेला आहे की शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. कोण मी? ज्याचं दिव्य रूप आहे, जो परम पुरुष आहे, जो आदी आहे, जो पुरातन आहे, म्हणजे कृष्णाला सुद्धा रूप आहे हे आपल्याला या श्लोकावरून समजतं. आता आपण काय बघितलं? 14वा अध्याय की 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो. ते 3 गुण कोणते हे मी तुम्हाला सांगितलं. त्या 3 गुणांची वैशिष्ट्ये, कृती आणि त्या गुणांमध्ये मृत्यू आला तर काय होतं आणि जर गुणातीत व्हायचं असेल तर ते आपल्याला कसं होता येतं? जेव्हा आपण कृष्णाची अनन्य भक्ती करतो आणि कृष्णाने दिल्याप्रमाणे आचरण करतो, आपण गुणातीत होतो. हरे कृष्ण. आता झालाय, तुम्ही आज नामानिष्ठ प्रभूजी आलेले आहेत आणि ते तुमच्याकडे काहीतरी बोलू इच्छितात. तर त्यांना सांगते. हरे कृष्ण. प्रभूजी, yes, you can speak now. I will give a short introduction. Mataji, make me co-host. Yes. सर्वांना हिंदी समजेल की इंग्लिश? हिंदी. आता I will give you an introduction in Marathi and then you can take over in Hindi. नामानिष्ठ प्रभूजी आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा उपक्रम चालू केला. मी दर खेपेला म्हणते ना की त्यांचे आपल्यावर इतके उपकार आहे की त्याची परतफेड आम्ही कशी करू असं तुम्ही त्यांना विचारा, कारण त्यांच्यामुळे आपल्याला आज हे ज्ञान मिळतंय आणि त्यांच्यासारखे वैष्णव जे आहे त्यांचं दर्शन होणं अतिशय दुर्मिळ आहे. तर सर्व जणांनी तुम्ही तुमचे व्हिडिओ ऑन करा आणि तुमचे कर जोडून त्यांना प्रणाम करा, त्यांच्याकडे बोला, त्यांना धन्यवाद म्हणा आणि त्यांना सांगा की तुम्हाला आवडलाय का त्यांनी चालू केलेला उपक्रम. प्रथम त्यांना सर्वजण अनम्यूट व्हा आणि एक एक जणांनी कर जोडून त्यांना प्रणाम करा. हरे कृष्णा. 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 हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. थँक यू. हरे कृष्णा. माताजी, मोठा माताजी आले आहेत. हरे कृष्णा. थोड़ा आपका मैं 10 मिनट लूंगा करीब. आपको मंदिर से कनेक्ट करना चाहता था, थोड़ा मंदिर के बारे में बताएंगे तो आपको
ये हमारा राधा कृष्ण का मंदिर है, ये प्रभुपाद जी हैं। हमारा इच्छा था आप सबको इनवाइट करने का, हमारा अभी मंदिर आइए, तो इसलिए मैं आप सबको मिलने आया। ये हमारा मैंगलोर है, आप तो महाराष्ट्र ऊपर है, ये बिल्कुल महाराष्ट्र के नीचे मैंगलोर आता है। ये मेरा नाम है, नाम अनिष्ट दास। हम लोग यहाँ 20 साल यूथ का ही प्रचार कर रहे थे। जब मैं 18 साल का था उसमें बहुत विडंबना थी कि जीवन क्या है, मैं कौन हूँ, क्या जीवन में करना है। तो उस समय भक्तों को मिलके मेरे को सब कुछ जीवन सफल हुआ था। इसलिए मैं इसी उम्र में सारे कॉलेज में जाता रहता था 20 साल से, और बच्चों को मिलता था, थोड़ा समझाता था। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। ठीक है, और ये तो तरह तरह के प्रोग्राम चल रहे थे, और आपका 20 साल हो गए, और हमको मालूम भी नहीं था। मैं सोचता था अगर जोर से प्रचार करना है तो मेरे को एक बड़ा जमीन चाहिए, बड़ा मंदिर चाहिए, तो लोग आएंगे तो प्रचार होगा। तो वो तो असंभव था, क्योंकि मैं तो स्कूल कॉलेज में बिजी था, मेरे को फंड्स रेज करने का टाइम नहीं था। फिर हम लोग बुक डिस्ट्रीब्यूशन, कोई भी मंदिर एक काम करता है, बुक डिस्ट्रीब्यूशन, यूथ प्रीचिंग, बड़े बड़े फेस्टिवल हम लोग कर रहे थे, लेकिन इससे हमको एक मतलब सफलता नहीं मिल रही थी कि लोग का एक हमारे साथ हजारों लोग जुड़े हैं। मैं सोचता था कि चलो एक दिन जब मंदिर होगा ऐसा होगा, लेकिन बिना उस चीज के खाली एक कंप्यूटर के आगे बैठे बैठे हम लोग पूरे विश्व में प्रचार कर सकते हैं, इसका तो आइडिया भी नहीं था। और ये आपका गीता के कोर्स के माध्यम से हुआ। ये पहला बैच है हमारा, जिसमें हमारे 10,000 लोग रजिस्टर हुए थे। कुमुद माता जी, कौन से बैच से आप जुड़े हैं? पहले बैच से? 13 थे, ठीक है। और ये आपका अभी हमारे बैच 25, ये आपका जून 13 से जून 30, ये आपका 25th बैच जिसमें आप जुड़े हैं। और नेक्स्ट बैच आ रहा है आपका जुलाई 11। तो आप सबसे विनती है कि आप अपने दोस्तों को इस कोर्स से जुड़ाइए। देखिए बहुत लोग मेहनत कर रहे हैं, करीब 500 लोगों का टीम है, और हमको तो बस इस चीज की आदत टाइप हो गई है, आनंद आता है इसमें। तो लेकिन हर टाइम स्टूडेंट्स चाहिए ना, करीब मिनिमम 30,000 स्टूडेंट्स होने चाहिए, तो हर टीचर को एक सफिशिएंट स्टूडेंट मिलते हैं प्रचार के लिए। तो आप सबसे विनती है अपने दोस्तों को 1, 2, 5, 10, 20 जितने भी दोस्तों को इस कोर्स से जोड़ सकते हैं, बहुत अच्छा रहेगा। क्योंकि ऑनलाइन में एडवर्टाइजमेंट करना बहुत महंगा है, लेकिन आप लोग अपने दोस्तों को कोर्स में जुड़ा सकते हैं, वो तो ईजी है ना। गीता शास्त्र मिद्यम पुण्यम, गीता का शास्त्र बहुत बड़ा पुण्य है, इसको पढ़ना। यह पतेत प्रयत पुनाम, जो भी इसको पढ़ने का प्रयत्न करता है विष्णु पदम अवाप्नोति, वो वैकुंठ धाम को प्राप्त करता है। तो बहुत शुभ है जो आप कर रहे हैं, भगवद गीता को समझने का कोशिश कर रहे हैं, बहुत शुभ चीज है। और दूसरी चीज आप सबको बोलते हैं कि हरि का नाम लीजिए। चैतन्य आप बोलते थे यारे देखो तारे कहो कृष्णा उपदेश, जिसको भी देखते हो उसको कृष्ण का उपदेश दो, वो हमारा प्रयत्न है। और चैतन्य बोलते थे कीर्तन या सदा हरि, हमेशा हरि का नाम जाप करते रहो। तो ये शास्त्र भागवत में भी इस चीज को सपोर्ट किया गया है। अहो बतो सपचो भी गरियान या जीव अग्रे वर्तते नाम तुभ्यम। अरे ये आदमी इतना भाग्यशाली बना कैसे? जीव अग्रे, इसकी तो जीव के आगे भगवान का नाम आ गया, इतना भाग्यशाली ये बना कैसे? ठीक है। तो चैतन्य महाप्रभु बोले पृथ्वी से जितने भी लोग हैं सबको भाग्यशाली बनाओ, ठीक है, सबको हरि का नाम दो। पृथ्वी तो आज नगर आदि ग्राम सर्वत प्रचार है वो मोरा नाम, सब जगह भगवान का नाम जप होना चाहिए। जय सच्चिनंदन जय सच्चिनंदन जय सच्चिनंदन गौर हरि। और हरि का नाम ही कलयुग का रास्ता, और कोई है ही नहीं रास्ता। हरे नाम हरे नाम हरे नाम एव केवलम, कलयुग में नास्ती है, कोई और दूसरा रास्ता नहीं है। तो इस मार्ग को आप अपनाइए, हर दिन इसको अपने जीवन में जोड़ लीजिए। हरि का नाम लेना, भगवत गीता को समझना, आपका जीवन सफल हो जाएगा और आप भगवत धाम चले जाएंगे। हमने अंत में सोचा कि चलो मंदिर ही बना लेते हैं, क्योंकि भगवान तो किराए में नहीं रहना चाहिए। तो एक हमने जमीन लिया आपके लिए, मंदिर बना रहे हैं। इधर आपका बहुत बड़ा गेस्ट हाउस का फैसिलिटी भी डेवलप हो रहा है। तो आप कभी भी मैंगलोर आएंगे, आपके लिए रहने का जगह है, वहां पे आप रेजिडेंशियल प्रोग्राम भी अटेंड कर सकते हैं। ये जब हमको जमीन मिला था हम सब लोग गए थे, ठीक है। ये हम खुद ही, ये सब 3D का देखना, हम खुद इस जमीन के आगे खड़े हैं। कृष्णा dear devotees, I am standing at the entrance of the project
ठीक है, इसमें आपको एक सेकेंड, हाँ इट इज नॉट गिविंग। तो एनीवे, तो इसमें आपको हमारा मंदिर का कंस्ट्रक्शन चल रहा है, ये दिखाया है इसमें। यस, ये मंदिर का कंस्ट्रक्शन चल रहा है अभी, ऐसे लगेगा मंदिर बन के। Cutting has been done. You can see from left to right. It's around 5,000 square feet just in front of the DTV, sir. And at the end that you are seeing, the temple is facing east. ये आश्रम का कंस्ट्रक्शन चल रहा है, 5,000 square feet. और ये आपका गेस्ट हाउस। Top 2 stories. ठीक है, तो जिस लोगों ने किताब नहीं लिया, किताब ले लीजिए। अभी तो कोर्स करीब खत्म हो गया, बैठ के पढ़िए, अभी समझने की कोशिश करिए। और हमको अगर आप मंदिर बनाने में मदद कर सकते हैं, बहुत भाग्यशाली होंगे आप, बिकॉज 1 साल में मंदिर खत्म करना है, करीब 20 करोड़ रुपए हमको इकट्ठे करने हैं। कोशिश में लगे, अगर छोटा छोटा भी दान करेंगे हमको फायदा। लाखों लोग हमारे साथ जुड़े हुए, थोड़े थोड़े से भी हमको बहुत कुछ इकट्ठा हो जाता है। ये स्क्वायर फीट का सेवा है, ये इस्कॉन का बहुत फेमस लाइफ मिनिस्ट्री का प्रोग्राम है, इसके बारे में भी आप कर सकते हैं, अच्छा प्रोग्राम है। एक्चुअली हमको तो 150 डिवोटी चाहिए फुल टाइम इधर। जब मंदिर बनेगा करीब 150 लोग चाहिए उसको चलाने के लिए। अगर आप सकते हैं बहुत अच्छा है, नहीं तो आप थोड़ा मदद कर सकते हैं, हम जल्दी मंदिर बना देंगे। ओके, साथ में वहाँ भूमि पूजा सब हो चुका है इधर। और ये मायापुर हमारा जो हेडक्वार्टर्स है, उधर भी हम लोग अक्टूबर 25 को गए थे, लोग बहुत खुश हुए। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे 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 हरे। प्रभुपाद की जय। बहुत खुश, ये हमारे गुरु हैं, इन सब का भी हमको आशीर्वाद लिया था, उनका दर्शन हुआ था। ये मायापुर का हमारा पूरा प्रोजेक्ट है, देखिए कितना सुंदर लगता है। और सब भक्त लोग हम अलग अलग मंदिर दर्शन करके आए। हाँ, ये आपके भक्तों के साथ में कीर्तन में कितना मजा आता है। तो ये उसके बाद वृंदावन का यात्रा भी हुआ है। वृंदावन का यात्रा आपका मार्च 22 को हुआ था। और अभी इधर भी बहुत मजा आया था वृंदावन में। हम ये अरे अभी आपको ऐड तो देखना ही पड़ेगा, एक सेकेंड, 2 3 ये रहा। एनीवे, आइडिया है कि भक्तों के साथ बहुत आनंद आता है। तो अरे, तो आपने तो 2 यात्रा कर दी, हमारे लिए नहीं कुछ, तो आपके लिए एक और यात्रा है अभी। ये आ रही है अगस्त में। अभी अगस्त में जन्माष्टमी भी आ रही है, और यात्रा के लिए भी आपको थोड़ा टाइम चाहिए, टिकट बुक करने पड़ते हैं, इतना आसान नहीं है, टिकट मिलते नहीं है। तो 18, 19, 20 3 दिन का है। आपको 17 को पहुंचेंगे, 18 को जन्माष्टमी है, 19 को भी जन्माष्टमी है, इधर 2 दिन होता है जन्माष्टमी, और 20 तारीख को प्रभुपाद जी का व्यास पूजा। तो 3 दिन फेस्टिवल्स आएंगे शाम को, और पूरे दिन हम तीर्थ यात्रा जाएंगे, उडुपी का मंदिर जाएंगे, पाचिका जाएंगे, मध्वाचार्य के जन्म स्थान। तो आपको भी अवसर है इधर आने का, और भक्तों के साथ कीर्तन रहेगा, कथा सुनेंगे, कृष्ण का आरती होगा।
ये आपके अलग अलग लेवल का प्रोग्राम है, लेवल 1, लेवल 2, लेवल 3, लेवल 4। ठीक है, तो श्रद्धावान, सेवक, साधक ऐसे करके प्रोग्राम रहेगा। ओके, ये आपको भगवत गीता का लेवल 1 जो आपने खत्म किया अभी, इसके बाद आपको 2 अवसर है। या तो आप भक्ति शास्त्री प्रोग्राम में जा सकते हैं या भक्ति सदाचार। भक्ति शास्त्री प्रोग्राम में आपको थोड़ा एकेडमिक रहता है, थोड़ा क्विज रहता है, एग्जाम रहता है, लेकिन इससे आप अच्छे टीचर बन जाएंगे। भक्ति सदाचार प्रोग्राम में क्विज एग्जाम कुछ नहीं है। आप दशावतार की लीला सुनिए, भक्तों की भगवान को प्रार्थना सुनिए, बहुत अच्छा है। कोई एग्जाम नहीं, कोई क्विज नहीं। तो कुछ लोगों को ये अच्छा लगता है भाई यहाँ पर इतना टाइम कमिटमेंट नहीं है। आपको हफ्ते में क्लास तो 1-2 ही रहती है, बाकी दिन आप फ्री हैं, लेकिन आपको थोड़ा काम देते हैं हम लोग। सदा शास्त्री में कुछ काम करना पड़ेगा, सदाचार में कुछ नहीं। दोनों मार्ग अच्छे हैं, तो जिसको जो सा अच्छा लगता है आप उसको जोड़ने से। ये नहीं करना है कि शास्त्री में गए कुछ क्यों नहीं हो रही, या सदाचार में गए हमको श्लोक क्यों नहीं सिखा रहे, वो अलग अलग जगह होता है। तो जिसको जो कन्वीनियंस है आप लीजिए। कुछ लोग दोनों को ज्वाइन करना है, वो भी ठीक है, आपके ऊपर है। ठीक है इसका, लेकिन हमारी विनती है कि जुड़े रहिए। अभी हम लोगों को भी आपके संग की आदत हो गई है, अकेले अच्छा नहीं लगता। तो ये एक प्लेटफॉर्म है, एक्चुअली हमने ये पूरा कोर्स एक प्लेटफॉर्म बनाया जैसे सारे भक्तों के इकट्ठा मिल रहे हैं। तो इस प्लेटफॉर्म का पूरा फायदा उठाइए। ये आपका शास्त्री कोर्स का पोस्टर है, लेवल 1, लेवल 2, लेवल 3, लेवल 4। इसमें आपको धीरे धीरे इसमें नियम है, 16 माला तक पहुंचना है आश्रय। इसमें आप 16 माला पहुंचने के बाद लेवल 5 कोर्स करने के बाद आपको शास्त्री की डिग्री मिल जाती है। इसको से आपका नाम भी शास्त्री ऐड कर सकते हैं आप, भक्ति शास्त्री। और दूसरा है सदाचार का कोर्स, उसमें ये सब नहीं है। आपको जुड़े रहिए, बहुत चीजें सिखाई जाती हैं। कैसे भगवान को भोग लगाना है, कैसे अपना ड्रेस करना है, कैसे स्वच्छता रखना है, कैसे आचरण करना है, और आचार्य की लीला क्या है, दशावतार लीला क्या है। ठीक है, ये सारा आपको सुनने को मिलता है। ये बहुत अच्छा कोर्स है, दोनों अच्छे कोर्स है। और धीरे धीरे दोनों कोर्स में जाके आप अंत में दीक्षा भी ले सकते हो। दोनों कोर्स से दीक्षा मिलेगी। उसमें थोड़ा आपको एकेडमिक एग्जाम रहेगा, जो सदाचार से गया क्योंकि एग्जाम तो दिया नहीं, अगर उसको दीक्षा चाहिए, नहीं तो नो प्रॉब्लम। और हमारा ये किताब है, जिन्होंने नहीं लिए ले लीजिए, बिकॉज आप मतलब इतना पढ़े हैं, कोर्स तो हो गया, अब बैठ के खुद पढ़ सकते हो ना, तो इसको किताबें ले सकते हो जिसने नहीं लिया। और हमारे ये वेबसाइट ये सब है, इन चीजों से जुड़े रहिए। ठीक है, हरे कृष्णा। किसी को कुछ प्रश्न है? सब क्लियर है? ठीक है, आपको अच्छा पढ़ाई हो रहा है? आप म्यूट हो। मराठी में, मराठी में समझ आ रहा है? सर्वजण अनम्यूट Yes, होऊन प्रभूजी. तुम्ही नामनिष्ठ प्रभूजींना काही प्रश्न विचारू शकता आणि जरी तुम्हाला त्यांना धन्यवाद सांगायचा असेल, प्रोग्राम तुम्हाला 18 दिवसांचा आवडला तेही सांगा, पण त्यांच्याकडे हिंदी किंवा इंग्लिश मध्ये बोला. आणि तुम्ही हात जर वर केले ना, तर कुमुद माताजी नाहीतर पल्लवी माताजी तुमचे नावं घेतील, म्हणजे एका वेळेला दोघं तिघं नाही बोलणार. हरे कृष्णा एवरीबॉडी। हरे कृष्ण। हरे कृष्ण, हरे कृष्णा। चलते हैं। थैंक यू वेरी मच इस कोर्स से जुड़ने के लिए। मेरी इच्छा है कोर्स से जुड़े रहिए और सीखते रहिए भगवत गीता को। हरे कृष्णा। हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे प्रभुजी आप आए, बहुत अच्छा लगा प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। हरे कृष्ण। थँक्यू सो मच. सो मच। बरं, आता मी रेकॉर्डिंग बंद करते. माताजी